जय श्रीराम. खूप डोंगर चढून आलो. एक घाट. याच्यासाठी केला होता अट्टहास. जीवन खूप सुंदर आहे, खूप खूप सुंदर आहे आणि आयुष्य एकदाच आहे. जे काय करायचे ते करा. दम लागलाय मला वाटलं आज मी 100 किलोमीटर जाईल, पण सगळा घाटाचा रस्ता. आता उतार लागणार आहे थोडासा. घाटाच्या टप्प्यावर आलोय. लय जंगल. हे जंगल विचित्र असलं जंगल. झाडांचं जंगल वेगळं, हे जंगल वेगळं. हे जंगल निर्मळ नाही. हे जंगलामध्ये थोडी भीती वाटते. लाईट थोडीशी जास्त. आदिवासी एरिया जास्त आहे इकडं. नाही, आदिवासी मी आता एरियात कोण नाहीच आहे. कुठं असतील 2-3 घरं, ती सगळी रस्त्यावरती येऊन पैसे मागतात लोकांकडं. गाड्या अडवतात. हे इथं पुढं खाली घाटाच्या खाली आहे ना, गाड्या अडवतात. ते पोरं बारकी 2-3 हातामध्ये दगडी घेतलेले असतात. आंध्रमध्ये आहे आणि आंध्राची समुद्र किनारपट्टी चांगली आहे, जराशी बरी. पण हा आतला भाग सगळा डोंगराळ आहे आणि खेडी येतं आणि गरिबी फार आहे. शेतजमीन कमी आहे आणि जंगल आहे. काय शिक्षण कमी आहे. हे लोक प्युअर रानटी आहेत. रानटी लोक आहेत. या रस्त्याला गाड्या अशासाठी येतं की इकडची गाडी ही श्रीशैलमला जाते, मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगला. तर हा रस्ता येतो तामिळनाडूवाल्यांना आणि कर्नाटकवाल्यांना सुद्धा, इकडनं पण तिकडनं सुद्धा आहे, हैदराबादवाल्यांना, तेलंगणावाल्यांना. आणि इथून अनंतपूर 2 मंदिरं येतं. तिथून एक ताडपत्री आहे गाव म्हणून. त्या गावामध्ये खूप सुंदर मंदिर येतं फार जुन्या काळात. तिथं जाणार आहे मी आणि तिथून तिरुपतीला जाणार आहे. हा पण एक तिरुपतीला जाणारा रस्ता आहे, एक खालच्या बाजूने. पण मला अनंतपूरला जायचे म्हणून आता तिकडनं शॉर्टकट होता. तिकडनं काय 300 किलोमीटर, इकडनं 600 किलोमीटर. अजून मला ते तिरुपतीचं बुकिंग करायचे आज उद्या. इकडं हे नाही आहे, काय रेंज नाही आहे. बघू आता कधी करतो ते. जय श्रीराम. आणि वाकुल्या दावणी जीवन माणूस करतो माकड चेष्टा. पोट हपापे भकाळलेले भरण्यासाठी लुताड कुत्रे आणि माणूस हुंगत फिरतो कचरा पेटी. चला, सायकल हल्ली मी पडन. जय श्रीराम. घामाघूम झालो अक्षरशः.